jadi samne la suru hote ajje disat tisra samna dusre piritil pehla samna ajinkya sports panel viruddha prem lee sura doni sangat diggaj matte barase khiladu jana prattek maidana hote apni prekshakanchi mana jinkli apla astitva nehmi siddha karat astat ase doni sangat diggaj khiladuncha bharna asele ajinkya sports panel ana prem lee sura ek panwe talukyatil sangha to dusra aurang talukyatil sangha Baik, pahili, sanggi, pahili, orion, bulan tas, ses, duni sengaja para player, ajingke sports, pada wilayah jam para keluar, oke asal lebar logo kamar terbang sendiri aja, jayesh. Sanggih pahili, wakti kota di tingkat pahili orang yang jaya, Shradhi Shala yang kudu gora di jika nasamar pelan dah, Pramod, pahila cindu, entah mana tapi itu mah, pertama terpastu, ini dah cindu di santo teh, Sundarasa cindu, patta cindu cindu musli itu, pada itu tapi sama juga nih, nirda itu ini juga sangat dale, mana ekda, Jayesh, Rajiv Chalai yang kedua golat juga nih, semua pada itu Jayesh Pramod, mana ekda, masa kai sab cindu, ikhlas itu terus jatuh, ama, ekda mana, Sangkata Sri Ganesha kelai, pada itu Pramod, Pramod anak kis. Kami apabila pelajar juga mahdi matu cuci kasar apa boleh promote, ketik sahne maja. Golat juga itu, Jayesh. Kalau macam siapa ya, super sundera si golat juga itu. Pas bumi juga sahajun, kader kaca ya. Terima kasih wajib marah, mungkin ada nanti. Semanggal mati kita klub cuma dia matu nasi tu. Anak tinggal jaya, mungkin ada kias kita napa pahui sabtu. Kita kerja di mata pramana, aja. Mungkin ada kerja ada. Kena ikta. Mungkin ada kerja juga tu. Tiga cipta gyo, Rajiv Chalai kudu. Semua nak apa lagi tak? Goodu. Naik dah, pasal kai sab cedu, pada sini usli gitu. Gunting nama tu dikeluar setera sahaja dah dokumen dulu. Ane ikta mana pun naik dah, setera pula sahaja tu. Sangka ni tau sangka. Do. Setera cedu, ini cedu. Pada setera, bulan tu juga nara. Jadi cedu pada setera, pihon cedu pada setera, tiga cedu dah lepas. Pun naik dah, pasal kai sab cedu. Diklat cesurubas, ek dah milte, iwan sa pahile cedah, hanamani te cedah gas tu, dasar kat natra, jekun dole ya jayes na, pelantai je kat na gunti hani, promo dala, cacat tu se fail sampla, cacat tu se fail sama pelan ter, sangka cidau sangka, tim, ajun dikil, pahile cedah ti dua cedu baki, semua ur budu, macam apa cara ke hidup betul, bukia, naik ta tasar kaise cedu, Naik dari kelas 100 atau 100 pelas karena petka.
Ya terjawab.
अर्षद समोर बाल जर पास झाल्यानंतर आपण फलंदाज जागा पण नाही खाते आलाय तो अर्षद समोर फलंदाज गुड्डू पुन्हा एकदा तो मारण्याचा प्रयत्न प्रयत्नात बसतोय निर्धाव चेंडूची शांत होते चांगलं कमबॅक म्हणावे लागेल संतोष यांचा दोन षटकात आल्यानंतर प्रमोद याचा विकेट घेतला त्यानंतर गुड्डू याला जपून ठेवलं आतापर्यंत दुसऱ्या ओव्हरीत खेळ संपलाय तो आणि संघाची धावसंख्या 20 एकदा गुड्डू डब्ल्यू दिला निर्धारित क्षेत्रात दोन ओव्हरीचा खेळ संपलाय दोन ओव्हरीचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या 21 प्रमोद बाद झालाय त्यांची जागा बनण्यासाठी नाको फलंदाज अर्षद आलाय त्या प्रमोदनं आपल्या खेळीमध्ये दोन षटकार टाकले होते संतोषाच्या गोलंदाजीवर तो प्रमोद मात्र बाद झालाय आत्ता मात्र दारोमदार असेल ते गुड्डूवर आणि अर्षदवर संघाला सावरायचं आहे सलामीला गेलेला फलंदाज प्रमोद बाद झालाय त्याच्या खेळीमध्ये 17 धावा त्याने टोकून काढल्या त्यानंतर गुड्डू त्याच्या बरोबरीला गेला फलंदाज जो व्यक्ती खेळतो 3 धावीवर हर्ष त्याला अजूनही कोणत्या चेंडूचा सामना केला नाहीये व्यक्ती पहिली सांगी तिसरी ओव्हर गोलंदाज करण या कशी गोलंदाजी करतोय येगाव संघाचं नेतृत्व करणारा गुड्डू समोर गोलंदाजी करेल राजू सलाम कडून करत पहिली सांगी तिसरी ओव्हर घेऊन करा समोर असेल गुड्डू पहिला चेंडू लोअर गुलटास रामदेव बाबा पतंजली स्ट्रॉक नो डाउट चेंडू सिया पास साधावा पहिल्या चेंडूवरती षटकार टाकलाय प्रेशर असेल गोलंदाजी करणाऱ्या कर्णवती समोर फलंदाजी करतोय केगाव संघाचा स्टार गुड्डू दुसरा चेंडू पुन्हा एकदा गुड्डूने उंच मारण्याचा प्रयत्न केलाय प्रयत्नावर बसतोय पुन्हा एकदा खराबाचा क्षेत्ररक्षक म्हणावा लागेल बाद करण्याचा प्रयत्न होता चित्राच्या स्वरूपात एक धाव मिनिटे संघाची धावसंख्या झाली ती 28 आता मात्र पुन्हा एकदा नौका फलंदाज अर्षदाला स्ट्राईक वरती प्रमोद बाद झाल्यानंतर या प्रमोदनं संतोषच्या गोलंदाजीवरती दोन षटकार टाकले होते तर हर्षद मात्र फलंदाजीसाठी आलाय अर्षदाला ब्लॉकरमध्ये त्याचा चेंडू कॅम्पच्या स्वरूपात समोर खेळून काढलाय एक धाव सहजी ते पूर्ण केले एक धावाने संघाची धावसंख्येत वाढ पडली संत पोचलाय तो कुठची सेवा करत व्यक्ती पहिली तर सांगी तिसरीवर घेऊन आलेला करत त्याने गोलंदाज जिंकली एकदा एकदा ब्लॉकरमध्ये त्या चेंडू समस्त मतात त्या चेंडूला ब्लॉकर त्याचा उपयोग केला आहे ना कुठेने मात्र सहजरी दिलं ढकलून दिले एक धाव धावसंख्यासाठी गोळा केली संघाची धावसंख्या 30 हर्षद फुल टॉस चेंडू ज्याला कोणताही सहारा दिला जात नाही पुन्हा एकदा चेंडू सिंहपार सकार करण्याच्या गोळंदाजीत 5 चेंडू संपले 5 चेंडू मध्ये 2 षटकार टाकलेत आणि संघाची धावसंख्या झाली ती 36
त्यांचं समोर गोलंदाजी करायचो प्रेम लुईस उरात पाण्याची सोय करायची आहे दिनेश कोंडकर मैदानात पाणी घेऊन गेले आता मात्र पहिलं सत्र संपलंय पहिल्या सत्रामध्ये सांगायचं झालं तर अक्षर यांची तुफानी फलंदाजी गुड्डू यांची तुफानी फलंदाजी यांच्या जोरावरती संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली ती 63-64 धावांचं आव्हान अजिंक्य स्पोर्ट्स पनवेल या दुसऱ्या सत्रात करणार आहे बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतील ते अजिंक्य स्पोर्ट्स पनवेल धन्यवाद कल्पेश प्रेम लुईस उरात या संघाची फलंदाजीचा विचार केला तर आपण प्रमोद याने 17 धावा केल्या होत्या नक्कीच गुड्डू यांनी शानदार पारी केली होती ती 16 धावावरती हर्षद यांनी पारी केली होती चांगली चटकार चौकारांची 38 बॅची केली होती तो हर्षद यांनी 22 धावा काढल्या होत्या आणि गोलंदाजीचा विचार केला तर सुंदर अशी गोलंदाजी केली भास्कर याने बघूया पुढचा आता दुसरा सत्र चालू होतोय दुसऱ्या सत्रामध्ये येणारे 30-64 धावची गरज बघूया भलं मोठं डोंगर रचलंय नक्कीच हे चेंडू 64 धावांची गरज सलामीची जोडी मैदानात येते समोर फलंदाज स्ट्राईकला असेल तो भास्कर आणि जय सलामीची जोडी स्ट्राईकला येतो भास्कर नॉन स्ट्राईकला जय गोलंदाज येते पहिला महेश ठाकूर भास्कर या सामन्या सुरू होतात दुसऱ्या सत्रामध्ये 30-64 धावची गरज बघूया किती सलामीची जोडी धावा करतात आपल्या संघाकरता गावदेवी गौतम वर्सेस आदर्श स्पोर्ट पनवेल या दोन्ही संघाचे कर्णधाराने समोरच्या कक्षेमध्ये यायचं नाणेफेकीसाठी पहिला चेंडूवरती चांगला सन्मान दिला होता एक धाव काढली चांगल्याची सुरुवात झालेली एका धावेने धावसंख्या वाढते धावसंख्या झाली ती एक चेंडू एक धाव बघूया चांगली संतपणे सुरुवात केली ट्राय करत होते सलामीचा फलंदाज जय बघूया चांगले सलामीचा चटकार चौकारांचा 38 बादशा बघूया चांगला फटका चेंडू ओव्हर मध्ये बघूया चित्ररक्षक आणि झेल बाद होते जयच्या पाली जात होतोय नेहा इंटरप्राइजेस पनवेल वर्सेस
नवदेवी गावटन या दोन्ही संघाचे कर्णधारांनी समन्वय टोर्नामेंट मध्ये आहे. आता चेंडू 66 धावांची गरज. नवीन फलंदाज मैदानामध्ये उतरतोय मंगेश भटके. मंगेश या तिसरा चेंडू कचरीत टाकतोय सूर्य फटका. चेंडू हवेमध्ये मात्र कुठेतरी चुकी करतोय फलंदाज आणि फलंदाज बाद होतोय. धन्यवाद डीजे. या इंटर बजेट पनवेल संघाचा कर्णधार समर्थ गटामध्ये यायचा नाणेफेकीसाठी. नवीन फलंदाज येतोय अजय. चांगली अशी गोलंदाजी करतोय भाई. स्ट्राईक ला इथं फलंदाज मंगेश. चांगला फटका कोणी क्षेत्ररक्षक नाही. चेंडू जाते वन डाऊन चार धावी करतात. सुंदर फटका. धन्यवाद डीजे. सुरेख फटकेबाजी करतोय मंगेश. बघूया आपल्या संघाकरता आणि थोडे तरी कुठेतरी समाचार घेतोय गोंडूजाचा मंगेश याचा. महेश याचा चेंडू जाते डिक्लेअर स्वरूपात एक धाव. एका धावीने धाव संख्या वाढते. धाव संख्या झाली ती 7-6 सॉरी धाव संख्या झाली 6. या षटकातील अजून काही चेंडूचे शेवटचा चेंडू बाकी. बघूया कचेरीचे गोलंदाजी करतोय महेश. अरे फटका मात्र कोणती धाव नाही. षटक संपतोय. एका षटकाच्या समाप्ती धाव संख्या झाली होती 6. इंटरबजेट पनवेल या संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी यायचे. गावदेव गावटन संघाचा कर्णधार इथं उपस्थित आहे. एका षटकाच्या सामन्यात धाव संख्या झाली ती 6. नवीन गोलंदाज मैदानात. गोलंदाज सागर सुरेखाचा दिवसचा फटका मारण्याचा प्रयत्न. मात्र चेंडू आणि कोणताही संपर्क नाही. दोन चेंडू सांगत होते सुरेखाचा गोलंदाजीचा नमुना बघायला भेटतोय सागराच्या कडून. बघूया सुरेखाची गोलंदाजी करतोय. कोणत्याही प्रकारचा चेंडू समजून देत नाही मंगेशाला. चेंडूचा टप्पा पडल्यावरती फिरती घेते गोलंदाज. सुरेखाची गोलंदाजी बघायला भेटली. बघूया पुढचा चेंडू टाकतोय. चेंडू खराब आता. एका धावीने धाव संख्या वाढली. धाव संख्या झाली ती कुठेतरी. खराब चेंडू. खराब चेंडू सांगते धाव संख्या वाढली. बघूया पुढचा चेंडू. चेंडू मारतोय हवेमध्ये. चेंडू मध्ये एक धाव. एक धाव तर पूर्ण झाली. दुसऱ्या धावी दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत. दोन धावी धाव संख्या वाढली. धाव संख्या झाली ती धाव. चांगल्याची रनिंग भेटली. विकेट मारण्या भेटले. आता वर तीन चेंडू टाकले. सुरेखाचे टाकले. चौथा चेंडू सागरचा पंग गेला. या पुलटा ब्लॉक मध्ये चेंडू टाकला. चेंडू मात्र कोणत्या प्रकारे समजून देत नाही पंगेच्याला. धाव संख्या असते धाव. सुरेखाचा चेंडू
संतवने शुरुआत एक दाव एक दाव ने दाव बन के पूरा तरफ से दाव से कदर थी दहा क्या मैसेज कर रहे हो उल्टे चले मोटे फटके चे हाथी इस बाजू वाला बाजे कौन तो मोटा फटका किचन देखते हैं नहीं मैं वाइब्रेटर में कौन दाद दाग मैं ग्राउंड पे ओपन हां सूर्य पत्र चेंडो आणि चटक सकते दोन चटकाचा काउंट दाव संख्या झाली ती दहा डाउट न्याय इंटर बचे संघर्ष करने दार बोला है उसके ऊपर ठाम है नैनी कितने टेस्ट है हाँ तो आता हूँ डाउट भी डाउट था वो न्याय इंटर बचे पनवेल यार दोनों ही संघर्ष करने दार नहीं नैनी कितने टेस्ट है न्याय इंटर बचे पनवेल यार संघर्ष करने दार ये तो उपस्थित नहीं है या सर्वोत्तम तीसरा चटक टाकण्याटे इथे तो नवीन गोलंदाज जिगनो बघिया नंबर गोलंदाज मंगेश कुठे तरी पहिला चेंडू खराब टाकते एका खराब चेंडूचा शांतीने धाव संख्या पुढे सरकते धाव संख्या होती ती 11 चांगले असे कुठे तरी खराब असे गोलंदाज करते जिगुनो बघूया पुढचा पहिला चेंडू पहिला चेंडू ते चेंडू जाते हवे मध्ये चेंडू सुनार के बाहेर सादर करता मायडे कणकण चढगा धन्यवाद डीजी मास्टर 17 चेंडू 18 48 धावेची गरज सूर्य कसे जास्तरांचे आतिशबाजी करते का बघूया मंगेश पहिला चेंडू होते चांगला समाचार घेतले गोलंदाजाचा जुगणो याचा दुसरा चेंडू टाकण्या साहेबचा मात्र कुठेतरी चेंडूला चांगले अशी वळण देते गोलंदाज जुगणो मात्र कोणत्या प्रकारचा चेंडू समजून देत नाही मंगेशाला सूर्य कशी गोलंदाजी केली पहिला चेंडू ते मार खाल्ला दुसरा चेंडू ते मात्र कुठे कमबॅक केलं चांगलाच कमबॅक बघायला भेटलं म्हणजे जुगणो याचा बघूया समोर होता काय करू नको तो दार फळंदाज मंगेश येणार आहे दोरे पटका अच्छा तो मार जाए ठंड में जाते हैं ठंड में करो से मार जाए बेर क्या डगा धन्यवाद डीजे चांगला जातो चांगला संबंध घेते जिगुणे बॅक टू बॅक दोन बॅक टू बॅक नाही सॉरी चांगला समाचार घेतोय येणारे 15 चेंडू त्याच्या धावीची गरज 15 चेंडू त्याच्या धावीची गरज चांगला समाचार घेतोय जिगुणे आता कुठेतरी गोलंदाजी मात्र बदलाव लगे जिगुणे आला तो गया चेंडू पुन्हा एकदा हवे मध्ये चांगला असतो क्षेत्ररक्षक आणि सुरेश जैन गुड्डू याची वांड्रेगा विचल जिते कराणी ओंकार पाटील आणि समंत कक्ष मध्ये यायचे स्वागत आहे सांगा चालू
जो रंग बदलते तेरे ही करता लेकिन छोट छक्के लगाना मानो एवरेज की चोटी पर चढ़ने वाली बात है। ये क्या पहला छक्का हो सकता है? हुआ है, यानी कि पांच छक्के अभी भी जीत से दूर, 30 की जरूरत। एक नए गेंदबाज का इस्तेमाल किया जा चुका है, गेंदबाज अक्षय का, क्योंकि 36 होने की वजह से एक नए युवा, एक नए यंगस्टर को मौका दिया जा चुका है। सीधे बल्ले से खेला, एक ही रन मिलेगा, 29 की जरूरत है, 4 गेंदें बची है इस मुकाबले में, बिल्कुल फाइनल के द्वार पर दस्तक दे रही है। लेविस और गावदी भी गावठान, इनके बीच होगा अगला मुकाबला। गावदी भी गावठान की कप्तान है, कि यंग कप्तान है आकाश ठकले, जिन्होंने टॉस जीता है। व्हाइट बॉल का इशारा हुआ, ज्यादा घूमी दिए गए और रायगढ़ टेनिस के सुपरस्टार आकाश तारेकर को मैं इस मंच पर बुलाना चाहूंगा, उनका भी सम्मान किया जाएगा इस विधायक ट्रॉफी 2017 में मंगलपुर की स्पोर्ट्स कॉलोनी पर आयोजित। मैं आकाश तारेकर को इस मंच पर बुलाना चाहूंगा और नसीब हुए इनके सुबह को रायगढ़ के टेनिस के सुपरस्टार का स्वागत किया जाएगा। एक और व्हाइट बॉल 1+1 मिलेगा, 1+1 बिल्कुल अंपायर इशारा करते हुए पीटीसी के माध्यम से लाइव इस प्रतियोगिता को देखा जा रहा है तमाम व्यूअर्स के जरिए, तमाम पूरे विश्व में 198 देशों में। एक नए गेंदबाज का इस्तेमाल किया जा चुका है अक्षय का, लेकिन काफी रन बनाने हैं। छब्बीस की अभी भी दूरी है और गेंदें बची है 3 गेंदें, 26 से एक मिला, बिल्कुल एक तरफा मुकाबला। दो गेंदें अब 25 की जरूरत, एक आसान जीत के द्वार पर दस्तक दे रही है, जीत के दहलीज पर खड़ी है प्रेम लेविस स्पोर्ट्स जुगनू, जिनकी कप्तानी में ये टीम टिमटिमाई है सूरज की तेज रोशनी में ही। इन्होंने अपने प्रकाश को फैलाया इन खिलाड़ियों ने और बिल्कुल फाइनल के द्वार पर दस्तक दे रही है जुगनू की कप्तानी में। और आगे का मुकाबला होगा गांव गांवठान बनाम नेहा इंटरप्राइजेस वर्चे ओड़े। ये देखिए क्रॉस लाइन, आराम से सत्या पुढचे मैच खेळायचे 40+ का मैच भी आपको खेलना है, यहाँ पर एंजॉय ना हो। ये मुकाबला लगभग आपके हाथों से जा चुका है। एक गेंद और 24 रन, क्या बोलूं भाई भी। आपने जो भी फैसला किया हो उस फैसले पर आपको तुरंत अमल करना है। गेंदबाजी करने का फैसला किया, एक और यंग कप्तान युवा प्रतिष्ठान उरण में मैंने इनकी टीम को पहली बार देखा था, उस प्रतियोगिता में इस टीम ने तहसील वाइज प्रतियोगिता से फाइनल में उभर कर आए थे, लेकिन आईकॉन सिस्टम होने के कारण कई सीनियर खिलाड़ी को खेलने का मौका मिला इनके खिलाफ, उस वजह से दुर्भाग्यवश ये टीम रही नंबर 3 की पोजीशन पर।
आकाश ने गेंदबाजी करने का फैसला किया है तो लेहा इंटरनेशनल सुवंशी ओहड़े के कप्तान से मैं गुजारिश करना चाहूंगा कि आप अपने बल्लेबाजों को तैयार रखें और इस मुकाबले का मैन ऑफ द मैच जल्दी मुझे बताएंगे हमारे साथ स्पिनर कुणाल भाद्रे फिर से एक बार 22 रनों की शानदार पारी खेलने वाले हर्षद ठाकुर लगातार दूसरी बार बने उस मुकाबले के